तर आज आम्ही चल्लो माडखोल डॅम बघूक आणि आता वाटेत जाताना आमका ही नदी दिसली म्हणून आम्ही थांबलो आणि हैसर वायस थोडा वेळ बसलो। तसा या नदीक भरपूर पाणी असता कायम, पण आता पाऊस कमी असल्यामुळे फ्लो कमी असा। व्हिडिओ काढीपर्यंत ह्यांनी हे बघा हैसर भात तोडूक सुरू केले लोकांचा, म्हणजे माकाच मारून दे लोकांनी। पाठी लागान लागान बाबा एकदाचो हेंका घेऊन निघालं हैसून, कारण हयच वेळ काढलो तो हयच आमचो व्हिडिओ रवलो आणि ती आमची गाडी तुमका उभी दिसताच त्याच्यात बसन आता आम्ही चल्लो। आणि ही बघा रोजच्या सारखी पुढे बसाक आणि गाडीचं लोक दोघांची भांडणं चालू असत। तर आता आम्ही डॅमकडे पोचलो आणि ह्या दिसता तुमका तर सगळा डॅमकडचा साठलेला पाणी असा, पण जावच्या वाटेर भरपूर चिखल होतो। तर हैसर उभे राहून आम्ही आता थोडे फोटो बिटो काढले आणि खाली जाऊच्यासाठी वाट बघी होतो खैसून असा ती, पण आमका वाट काय गावाक नाही शेवटी। आणि ह्यो आमचो माणूस मासे बघता पाण्यात। वाट शोधी शोधीत आम्ही इलो खालच्या बाजूक आणि खालच्या बाजूक आम्ही चलन चलन दमलो, पण वाट काय आमका जाऊक गावाक नाही थंयसरसून। पण आता परत आम्ही रिटर्न गाडीकडे चाललो। तर हैसून आता आम्ही निघालो सावंतवाडीक, वायच काहीतरी खातलो पितलो आणि घराक जातलो। जर तुमका पूर्ण व्हिडिओ बघूचो असत तर आमच्या चॅनलवर जाऊन बघा। आणि